केमिकल कायनेटिक्सच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की रेट ऑफ केमिकल रिॲक्शन कसं डिटर्माइन करतात किंवा रेट ऑफ केमिकल रिॲक्शन म्हणजे काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय ऍव्हरेज रेट ऑफ अ केमिकल रिॲक्शन आणि इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. आता ऍव्हरेज रेट ऑफ केमिकल रिॲक्शन कसं बघायचं तर एकदम सोपं आहे. जसं समजा फॉर एक्झाम्पल आपण जर समजा एखाद्या गाडीवरून चाललो असेल आणि आपण जर आपल्याला गाडीचा ऍव्हरेज काढायचं असेल तर ते ऍव्हरेज आपण पर लिटर काढतो. मग 1 लिटर तेल टाकतो आणि ते ऍव्हरेज काढतो. पण आपण असं बघत नाही की बाबा किती स्लो होती, किती फास्ट होती, किती खड्डे होते. नॉर्मली या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाहीये. म्हणजे त्या 1 लिटर मध्ये गाडी किती गेली तर तेवढंच आपण सांगतो की 1 लिटरला एवढं ऍव्हरेज पडलं. म्हणजेच इथं पण सेम फॉर्मॅट आहे की ऍव्हरेज ज्यावेळेला सांगतोय त्यावेळेला एका स्पेसिफिक इन्स्टंटला आपण ते नाही सांगत. ते कधी सांगतोय तर एक पर्टिक्युलर टाइम इंटरव्हल असेल आणि त्या टाइम इंटरव्हल मध्ये त्या केमिकलचा स्पीड, केमिकल रिॲक्शनचा स्पीड काय असेल तर ते आपण डिटरमाइन करतोय किंवा ते आपण सांगतोय. समजा एखादी केमिकल रिॲक्शन आहे ए गिव्स बी. आता ए गिव्स बी मध्ये ए हा रिॲक्टंट आहे, बी हा प्रोडक्ट आहे. ए जर रिॲक्टंट असेल आणि बी हा जर प्रोडक्ट असेल तर इनिशियली ए चा जो काही कॉन्सन्ट्रेशन आहे तो जास्त असेल आणि बी चं कॉन्सन्ट्रेशन हे कमी असेल. इनिशियली तो 0च असणार आहे रिॲक्शन स्टार्ट व्हायच्या आधी. मग ए जो रिॲक्टंट आहे तो कमी कमी होत जाईल, बी हा वाढत जाईल. मग त्यासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं रेट ऑफ रिॲक्शन इज इक्वल्स टू, मग तो मायनस लिहिण्याची पद्धत आहे. मग जर समजा रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए जर बघितला तर तो कसा लिहिणार, कंझ्युम होत आहे म्हणून मायनस लिहितो आपण, डेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए लिहितो, डेल टी असं लिहितो. मग ए साठी जर कन्झम्पशन लिहिलं असेल तर बी साठी तुम्ही फॉर्मेशन लिहिणार आहे. मग रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी इज इक्वल्स टू, फॉर्मेशन साठी आपण प्लस साइन वापरतो, मग प्लस डेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी अपॉन डेल टी. म्हणजेच या दोघांमध्ये एवढाच फरक आहे, फॉर्मॅट तोच आहे. आपण इथं पण रेट सांगितलाय, इथं पण रेट सांगितलाय, दोन्हीचं पण आपण स्पीडच बघतोय. पण त्याच्यामध्ये सुद्धा इथं कंझ्युम होतोय याचा अर्थ तो त्याचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज होणार आहे, तो संपून जाणार आहे म्हणून आपण इथं मायनस साइन दाखवतोय. आणि हा जो बी आहे तो फॉर्म होणार आहे, तयार होणार आहे म्हणून आपण इथं प्लस साइन शो करतोय. मग ऍव्हरेज रेट कधी बघतो तर ऍव्हरेज रेट बघायचा असेल तर तो जो टाइम इंटरव्हल आहे तो टाइम इंटरव्हल जास्त पाहिजे. आणि टाइम इंटरव्हल एकदम कमी असेल, एकदम थोडासा टाइम इंटरव्हल असेल तर आपण अशा वेळेला तो इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिॲक्शन बघतो. नॉर्मली जर समजा ह्या दोन्हीचं तुम्हाला कॉम्बिनेशन करायचं असेल तर तुम्ही असं लिहू शकताय, हा पण एकच मोल आहे, हा पण एकच मोल असेल तर मग याचा रेट आणि याचा रेट सेम असतो. म्हणजेच याचा कन्झम्पशनचा रेट आणि याचा फॉर्मेशनचा रेट दोन्ही इक्वल आहे. हे कसं तर नॉर्मली ज्या स्पीडनं ए कमी होत जाईल एक्झॅक्ट त्याच स्पीडनं बी वाढत जाईल. म्हणजेच दोन्हीचा रेट सेमच आहे, फक्त एकाचा कन्झ्युमचा आहे, एकाचा फॉर्मेशनचा आहे. ऍव्हरेज कधी बघतो जर टाइम इंटरव्हल थोडासा जास्त असेल तर. आता याच्यामध्येच आपण जर समजा इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिॲक्शन जर बघणार असेल तर इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिॲक्शन काय आहे तर ते थोडंसं बघूया. आता नॉर्मली जर समजा आपण विचार केला, सेम रिॲक्शन घेतो मी, ए गिव्स बी, ए गिव्स बी. याच्यामध्ये ए रिॲक्टंट आहे आणि बी प्रोडक्ट आहे. मग समजा मी एक 2 ग्राफ काढतो. या ग्राफ मध्ये मी याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए घेतो आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए मध्ये तुम्हाला लक्षात येतं की हा जो ए आहे हा कमी कमी होत जाणार आहे. इकडे काय घेतो तर टाइम घेतो. मग इनिशियली जेव्हा 0 टाइम होत आहे, 0 टाइम होत आहे याचा अर्थ अजून आपण रिॲक्शन स्टार्टच नाही केली. अशा वेळेला ए समजा 100% असेल, 100%, म्हणजे तो किती होता तर जेवढा तुम्ही रिॲक्टंट घेतला होता तेवढा ऍज इट इज आहे, अजून रिॲक्शन स्टार्ट नाही केली याचा अर्थ तो भरपूर आहे आता. मग जसं टाइम पुढे जाईल तस तसा ए हा कमी कमी होत जाईल. मग ए 100% चा 80%, 80%, 70%, 50% थोडा थोडा कमी होत जाईल आणि शेवटी थोडासा काही काळानंतर तो 0 होऊन जाईल. याचा अर्थ जो काही रिॲक्टंट ए आहे हा कमी कमी होत जातो. मग त्यासाठी तुम्ही जर ऑब्झर्व केला असेल हा 100% आहे, समजा इथे कुठेतरी 50% येईल, इथं 0 आहे समजा. तुम्ही जर विचार केला तर बघा टाइम इंटरव्हल तुम्ही जर बघितला तर एवढ्या कमी वेळेमध्ये हा हाफ झाला. म्हणजेच इनिशियली जो काही रिॲक्शनचा स्पीड आहे तो फास्ट असतो, नंतर नंतर तो रिॲक्शनचा स्पीड स्लो होत जातो. आणि ते का होत जातो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय. पण इथं आपल्याला एवढंच शिकायचं आहे आता की ए हा कमी होत जातो आणि तो कशा प्रोपोर्शनला कमी होत जातो, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए वर्सेस टाइम, हे तुम्हाला ह्या ग्राफ वरून बऱ्यापैकी समजेल. आता मी समजा एक सेकंड आणि ग्राफ काढतो. या ग्राफ मध्ये मी बी साठी लिहितोय, मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी, मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी म्हणजे कोणासाठी तर प्रोडक्ट साठी. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी वर्सेस टाइम जर मी ग्राफ इथं जर प्लॉट करत असेल तर
इनिशियली म्हणजे टाइम जेव्हा 0 होता, रिएक्शन अजून सुरुवात झाली नव्हती, अशा वेळेला जो बी असणार आहे तो बी 0 असणार आहे. मग तो बी 0 आहे, नंतर नंतर काय होईल, तो बी वाढत जाणार आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जाणार आहे. मग जर तसा टाइम जास्त होईल तसा बीचं जे काही कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होत जातं तसं तो त्याचं नेचर असं येईल. म्हणजेच इनिशियली रिएक्शनचा स्पीड जास्त असल्यामुळं तो कमी टाइम इंटरव्हल मध्ये बी जास्त तयार झाला, नंतर नंतर थोडासा स्लो फॉर्म मध्ये तो तयार होत जाईल. म्हणजेच हे जे काही दोन ग्राफ दिले त्याच्यामध्ये मी एक रिएक्टंट साठी काढलाय आणि एक प्रोडक्ट साठी काढलाय. आता हे जे काही टाइम इंटरव्हल आहे, हा जो काही टाइम आहे, तर त्याच्यामधला एक पर्टिक्युलर टाइमला जर तुम्हाला रिएक्शनचा स्पीड जर मेजर करायचा असेल तर त्याला आपण म्हणतो द रेट ऑफ रिएक्शन ऑर द स्पीड ऑफ रिएक्शन ऍट अ स्पेसिफिक इन्स्टंट ऍट अ स्पेसिफिक टाइम, म्हणजेच आपण त्याला म्हणतो इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन. मग इन्स्टंटेनियस रेट ऑफ रिएक्शन कसा बघायचा, समजा मी या ग्राफला एक टँजंट ड्रॉ केली, समजा इथे अशी टँजंट ड्रॉ केली, तर ती ज्या पॉइंटला अटॅच झाली त्या पॉइंटला रिएक्शनचा स्पीड काय असेल हे सांगण्यासाठी आपण इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिएक्शन आपण बघणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, समजा एक व्हेकल आहे, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, तर त्याच्यामध्ये जो डिस्टन्स आहे तो खूप मोठा डिस्टन्स असेल तर नॉर्मली तुम्ही ऍव्हरेज सांगताय, पण ते जात असताना तुम्ही जर तिथं समोर उभे असाल आणि तुमच्या समोरून जर ते एक व्हेकल गेला असेल तर तुम्ही समोर उभा असताना त्या व्हेकलचा स्पीड काय होता, तर तो स्पीड म्हणजे त्याचा ऍव्हरेज स्पीड नसणार आहे, तो स्पीड त्या स्पेसिफिक इन्स्टंटचा स्पीड होता. म्हणजे तुम्ही ज्याला त्या व्हेकलला ऑब्झर्व करत होता त्यावेळेला त्या व्हेकलचा स्पीड काय होता, याचा अर्थ त्यावेळेला तुमच्याकडे थोडासा खूपच स्मॉल टाइम इंटरव्हल होता आणि त्या स्मॉल टाइम इंटरव्हल मध्ये तुम्ही त्या व्हेकलला जज केलं आणि तुम्ही सांगितलं की याचा स्पीड एवढा होता, पण थ्रूआउट द प्रोसेस तुम्ही त्याला जज केलं नव्हता. म्हणजे थोड्याशा टाइम मध्ये जे काही तुम्ही स्पीड सांगताय तो स्पीड म्हणजेच इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिएक्शन. मग इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिएक्शन मध्ये आपण काय सांगतो, तर समजा रेट सांगायचं असेल, रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए सांगायचं असेल, रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए, तर त्यासाठी आपण काय लिहितो, तर मायनस साइन तर आहेच, मायनस साइन तर लिहायचंच आहे, पण इथं कसं आहे, जसं काही टाइम इंटरव्हल आहे हा एकदम कमी टाइम इंटरव्हल असणार, एकदम छोट्याशा फ्रॅक्शन ऑफ सेकंद ते होऊन गेलेलं असणार आहे, त्यामुळे टाइम इंटरव्हल खूपच कमी असेल आणि तेवढ्याशा टाइम इंटरव्हल मध्ये एकदम कॉन्सन्ट्रेशन एकदम थोडंसं कमी झालं असेल. ज्याला डिफरन्स छोटा असतो, कमी असतो, त्याला जो डिफरन्स दाखवायचा असेल तर आपण तो स्मॉल डेल्टा दाखवतो. मग मागच्या रेट बघितला तेव्हा कॅपिटल डेल्टा घेतला होता, त्याचं कारण म्हणजेच डिफरन्स जास्त होता, इथं स्मॉल डेल्टा दाखवण्याचं कारण म्हणजेच हा डिफरन्स कमी आहे म्हणून. मग डेल डिफरन्स बिटवीन द टू कॉन्सन्ट्रेशन्स इनिशियल अँड फायनल बिटवीन द टाइम पिरियड, मग हे कुणाचा, तर ए साठीचा. आणि डेल टी म्हणजेच काय, तर स्मॉल टाइम इंटरव्हल असणार आहे तो. आता जे काय रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ ए लिहिलंय सेम फॉर्मॅट रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी साठी वापरणार आहे. रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी इज इक्वल टू, मी प्लस लिहिणार, इथं काय लिहायची पण गरज नाही, प्लस का लिहितोय तर तो तयार होणार आहे म्हणून प्लस लिहिणार आहे आपण. मग प्लस डेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी डेल टी, आपण ते असं प्रेझेंट करतो. सॉरी, हा स्मॉल डेल्टा येणार, म्हणजे छोटासा टाइम इंटरव्हल म्हणून स्मॉल डेल्टा येणार. मग आता जर समजा रेट ऑफ कन्झम्पशन रेट ऑफ फॉर्मेशन जर दोन्ही बघितलं, आता इथं मग समजा मी असं म्हटलं की ऍव्हरेज रेट किंवा सॉरी रेट ऑफ रिएक्शन इज इक्वल टू, आता रिएक्शनचा स्पीड काढायचा असेल तर आपण असे लिहितो मायनस डेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अपॉन डेल टी इज इक्वल टू डेल कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी डेल टी. हा जो काही लिहितोय मी हा ऍक्च्युली इन्स्टंटेनियस रेट ऑफ केमिकल रिएक्शन आहे. आणि याच्यामध्ये आपण जे दोन ग्राफ बघितले, दोन ग्राफ वरून आपल्याला लक्षात येतं की त्या जे काही ग्राफचं जे काही लाईन आहे त्याला जर तुम्ही थोडासा एक टँजंट ड्रॉ केला तर त्या टँजंट ज्या ठिकाणी तो टच झालाय त्या लाईनला त्यावेळेचा जो काही रेट आहे तो आपल्याला डिटरमाइन करता येतो, त्यावेळेचा रेट एक्सप्रेस करण्यासाठीची ही मेथड आहे. याच्यावर आपण रिएक्शनचा पण स्पीड त्यावेळेला स्पेसिफिक इन्स्टंटला आपण सांगू शकतोय आणि हा रिएक्टंटचा आणि हा प्रॉडक्टचा. आता हे जर समजा मी एखादी केमिकल रिएक्शन घेऊन जर मला सांगायचं असेल तर मी असं सांगेन, समजा एखादी केमिकल रिएक्शन असेल N2 plus 3H2 gives 2NH3. म्हणजे याचा अर्थ एक नायट्रोजनचा मॉलिक्यूल जर डिस्ट्रॉय झाला तर त्याच्याबरोबर 3 हायड्रोजनचे मॉलिक्यूल डिस्ट्रॉय होणार आहेत आणि 2 अमोनियाचे मॉलिक्यूल फॉर्म होणार आहेत. म्हणजेच याचा कन्झम्पशनचा रेट
आणि याचा कन्झम्पशनचा रेट हा डिफरंट आहे. ज्या रेटनं हा कन्झ्युम होतोय त्याच्यापेक्षा 3 पटीनं 3 टाइम्स ह्याचा रेट जो आहे कन्झ्युम होण्याचा तो जास्त असणार आहे. आणि हा ज्या पद्धतीनं कन्झ्युम होतोय त्याच्यापेक्षा जो काही अमोनिया हा डबल रेटनं हा फॉर्म होणार आहे. म्हणजेच ह्या तिघांचं रेट आता तरी सेम नाहीये. मग हे कशासारखे आहेत? समजा फॉर एक्झाम्पल हा एक कॅन्डिडेट आहे, हा समजा 40च्या स्पीडनं जर व्हेकल जात असेल याचं, तर याचं 120च्या स्पीडनं व्हेकल जात आहे आणि याचं 80च्या स्पीडनं व्हेकल चाललाय. याचा अर्थ ह्या तिघांचा स्पीड वेगळा वेगळा आहे. मग जर समजा हे तिघांचा स्पीड तुम्हाला एका नॉर्मल फॉर्मॅटमध्ये आणायचं असेल तर ते आपण असं आणू शकतो, रेट ऑफ रिॲक्शन इज इक्वल्स टू. हे असं का करायचं आहे? तर तुम्हाला तिघांपैकी एकाचा स्पीड जरी मिळाला, एकाचा जरी रेट मिळाला, तर तुम्ही त्या एकाच्या रेटवरून बाकीच्या दोघांचा जो काय रेट आहे तुम्ही ते कॅल्क्युलेट करू शकताय. त्यासाठी आपल्याला हा फॉर्मॅट आपला गरजेचा आहे आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला बघायचे. म्हणजेच N2 जर संपणार आहे तर मायनस साइन लिहितो आपण. मग डेल किंवा स्मॉल कॅपिटल डेटा वापरा किंवा स्मॉल डेटा वापरा, काय इश्यू नाहीये. N2 चेंज इन कॉन्सन्ट्रेशन N2 इंटू डेल टी इज इक्वल्स टू. आता मी ह्याचं जे काही स्पीड आहे ते ह्याचं जे काही रेट आहे तो ऍज इट इज मी इथं राईटअप मध्ये आणलाय. जर समजा मी H2 हायड्रोजन साठी लिहायचं असेल तर याच्यापेक्षा 3 पटीनं, याच्यापेक्षा 3 टाइम्स मोर आहे याचा स्पीड. याचा अर्थ मग हे लिहिताना मी असं लिहीन मायनस, पण डेल कॉन्सन्ट्रेशन H2 अपॉन डेल. पण एक लक्षात येते का बघा, ह्या दोन्हीचा स्पीड आहे तो सेम नाहीये. याच्यापेक्षा हा 3 पटीनं जास्त स्पीडनं कमी होतोय. म्हणून याच्या स्पीडला आपण डिवाइड बाय 3 करूया. ह्याच्या स्पीडला जर डिवाइड बाय 3 केलं तर दोन्हीचं स्पीड आता इज इक्वल्स टू लिहिण्यासारखं आता आपण इथं या फॉर्मेशन मध्ये आपण इथं आणू शकतो. म्हणजेच याला आपण जर 1/3 केला तर आता दोन्हीचे जे काही व्हॅल्यूज आहेत ते इक्वल आल्या. मी तुम्हाला म्हटलं तसं याचं स्पीड समजा 40 असेल आणि याचं 120 असेल. समजा 120 ला जर आपण 3 ने डिवाइड केलं तर 40 आला. याचा अर्थ हे इज इक्वल्स टू हे आता आपल्याला दिसतंय. म्हणजेच हे एक रिलेशन डेव्हलप करण्यासाठी आपल्याला हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच एक रेट कळाला तर त्याच्यानुसार आपण दुसरा रेट आपण कॅल्क्युलेट करू शकतो. मग आपण हे कुणासाठी झालं तर रिएक्टंट साठी झालं. जेव्हा प्रॉडक्ट साठी आपण लिहिणार आहे ते कसं लिहितो आपण, प्लस 1/2. आता 1/2 का लिहिला तर याच्या हा जेवढा कन्झ्युम होतोय याच्यापेक्षा डबल हा फॉर्म होतोय. डबल फॉर्म होतोय म्हणजेच याचा अर्थ याचा स्पीड ज्या एवढा आणायचा असेल तर याच्या स्पीडला डिवाइड बाय 2 करायचं, म्हणजेच 1/2. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ NH3 अमोनिया अपॉन डेल टी. म्हणजे आपण जे हे लिहिलंय आता हे जे काही इक्वेशन तयार केलं हे का तयार केलं आपण, तर या तिघांपैकी एकाचा सुद्धा जो काही स्पीड आहे तो जरी माहित असेल, नोन असेल, तर आपण बाकीच्या दोघांचा स्पीड आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणि हे जे काही आपण फॉर्म्युला तयार केला याच्यामध्ये ह्या तिघांचा स्पीड आता तुम्हाला इक्वल दिसतोय, पण तुम्ही 1/3 1/2 जर डिवाइड केले ना, नॉर्मली तुम्ही जर इंडिव्हिज्युअली बघायचं म्हटलं तर तिघांचा स्पीड डिफरंट आहे. इंडिव्हिज्युअली कसं बघतो, मग रेट ऑफ consumption of N2 is equals to minus del N2 upon del T. हे आपण असं लिहितो. कधी लिहितो हे, तर जर समजा इंडिव्हिज्युअली स्पीड बघायचं असेल तर मग रेट ऑफ कन्झम्पशन ऑफ H2 is equals to minus del H2 upon del T. म्हणजे इंडिव्हिज्युअली स्पीड जर बघायचं असेल तर ते 1/3 लिहायची गरज नाहीये. हे आपण कधी लिहितो, जर समजा तुम्हाला एखादं रिलेशन डेव्हलप करायचं असेल तर हा एवढा तर हा किती, हा एवढा तर हा किती, हे जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर इंडिव्हिज्युअली त्याला त्याचे इंडिव्हिज्युअल लिहायचंय, त्याला 3 ने डिवाइड करायची काहीच गरज नाहीये. मग इथं आपण असं लिहितो, रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ NH3 इज इक्वल्स टू प्लस डेल NH3 अपॉन डेल टी. हे आपण असं लिहितो. म्हणजेच ह्या तिन्ही व्हॅल्यूज आहेत ना, ह्या तिन्ही व्हॅल्यूज ह्या इंडिव्हिज्युअली स्पीड तुम्हाला सांगतायत. आणि हे जे काही वरचं इक्वेशन आहे तुम्हाला काय सांगताय, तर त्या तिन्ही जे काही रेट आहे, तिघांचा जो रेट आहे तो त्या तिघांच्या रेटचं एक कॉम्बिनेशन मध्ये एक इक्वेशन आपण फॉर्म केलं आणि त्याच्यानुसार आपण एखाद्या चा रेट माहित असेल तर दुसरा रेट आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, तर याच्या पुढचा जो पार्ट आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया.